पंढरीत मोठ्या प्रमाणात गुटखा व मावा विक्री होते. अण्णाबेस प्रशासनाचे जाणून बुजून दुर्लक्ष. पंढरपूर पोलिसांच्या कारवाईने झाले स्पष्ट. गुटख्यासह 35,44,000 मुद्देमाल केला जप्त. पंढरपूर शहराच्या विविध भागात मोठ्या प्रमाणात मावा आणि गुटख्याची विक्री होते, मात्र अण्णाबेस प्रशासनाचे जाणून बुजून दुर्लक्ष असून त्यांच्या आशीर्वादानेच ठिकठिकाणी गुटखा व मावा विक्री होताना दिसून येत असल्याचे बोलले जात आहे. यावर आळा बसण्यासाठी अखेर पोलीस प्रशासनाने पुढाकार घेऊन आपल्या खबऱ्यांना या कामी लावले. पोलिसांच्या खबऱ्याने दिलेल्या माहितीनुसार शहरातील वीरसागर नगर येथील एका घरासमोर गुटखा भरलेले वाहन असल्याची माहिती मिळताच शहर पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन खाद्य जमा केली असता त्यांना अशोक लेलँड कंपनीच्या टमटममध्ये तपासणी केली असता गुटखा मिळून आला. सदर वाहन क्रमांक MH13DQ-0690 यामध्ये विमल पान मसाला, ग्रीन तंबाखू, सुपर जेम पान मसाला, S99 तंबाखू, RMD पान मसाला, M सेंटर तंबाखू, आराधना सुगंधित तंबाखू अशा विविध प्रकारच्या शासनाच्या बंदी असलेल्या तंबाखूंची पाकिटे पोलिसांच्या हाती लागली. त्याची बाजारभावाप्रमाणे अंदाजे किंमत 28,44,000 रुपये होत असून ज्या वाहनामध्ये हा गुटखा मिळून आला त्या वाहनाची किंमत 7,00,000. अशा प्रकारे 35,44,000 मुद्देमाल पंढरपूर शहर पोलिसांनी जप्त केला आहे. सदरचा गुटखा हा सोलापूर जिल्ह्यातील नामांकित गुटखा किंग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या व्यक्तीचा असून त्याचे नाव पोलिसांकडून तसेच अण्णाभेसळ अधिकाऱ्यांकडून गुप्त ठेवण्यात आले असल्याने याबाबतची चर्चा गुटखा विक्रेत्याकडून होताना दिसते. तीर्थक्षेत्र पंढरपुरात मोठ्या प्रमाणात गुटखा आणि तंबाखू विक्री होत असूनही अण्णाभेसळ प्रशासन मात्र या व्यवसायाला आशीर्वादच देते की काय असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. या प्रकरणी अवैध गुटखा असलेल्या मालकाला तालुक्यातील रांजणी येथून ताब्यात घेऊन विचारले असता त्याने सदरचा गुटखा त्याचाच असल्याचे सांगितले. सदर व्यक्तीविरुद्ध पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी पंढरपूर शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरुण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदुम, पोलीस हेड कॉन्स्टेबल शरद कदम, बिपिनचंद्र ढेरे, गोसावी सूरज हेंबाडे, शेख पठाण, महेश पवार, सुजित जाधव, सुनील बनसोडे, संजय गुटा, समाधान माने, विनोद पाटील यांनी केली असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदुम हे करीत आहेत. KB मराठी न्यूज साठी दिनेश खंडेलवाल, पंढरपूर. काल दिनांक 30/6/2021 रोजी गोपनीय बातमीदाराकडून पंढरपूर शहर पोलीस स्टेशनला पंढरपूर शहरात गुटखा येणार असल्याची बातमी मिळाल्यानं आम्ही त्या संदर्भात DB पथकाचा सापळा लावलेला होता आणि त्याचा शोध घेऊन आम्ही एक मोठी कारवाई, त्यामध्ये 35,44,000 मुद्देमाल गुटखा, सुगंधी तंबाखू असा माल जप्त केलेला आहे आणि त्या संदर्भात औषध प्रशासनाचे अधिकारी प्रशांत कुचेकर यांना या ठिकाणी बोलवून त्या मालाचा पंचनामा करून त्यांची फिर्याद घेतलेली आहे. यामध्ये एका आरोपीस अटक करण्यात आलेली असून दुसऱ्या आरोपी इतर आरोपींचाही आम्ही शोध घेत आहोत. यामध्ये 28,44,000 किमतीचा गुटखा आहे आणि ज्या गाडीमध्ये जो माल होता त्या गाडीची किंमत 7,00,000 असे 35,44,000 माल आपण हस्तगत केलेला आहे आणि त्या आरोपीला आपण ताब्यात घेतलेला आहे. त्याच्या मदतीने इतर आरोपीचाही आम्ही आता शोध घेत आहोत आणि यामध्ये आणखी आरोपी निष्पन्न होण्याची ज्या शक्यता आहे तसेच आणखी हा माल कुठून येतो काय याबाबत आमचा तपास चालू आहे. लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल हे आहेत डॉक्टर प्रवीण वायकुळे. गेल्या 2 वर्षापासून मेंदू विकार, मेंदू व मनका शस्त्रक्रिया तज्ज्ञ म्हणून लाईफलाईन हॉस्पिटल येथे कार्यरत आहेत. सर्व मेंदूचे आजार, मणक्याचे आजार, डोकेदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, मान दुखणे, ब्रेन ट्यूमर, झटके येणे, अर्धांगवायू, अपघातामध्ये मेंदूला झालेली इजा इत्यादी सर्व आजारांवर उपचार उपलब्ध आहेत.